अजित पवारांच्या मृत्यूनंतर अतुल रावराणेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक ध्रुवतारा अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन, वेदनादायी निधन आज माझ्यासारख्या असंख्य महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना चटका लावणारी, वेदना देणारी पहाट, हा काळा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात मग सगळ्या तरुणांना कायम दादांनी ताकद दिली. मला राजकारणात उभं करायचं काम विचारांना ताकद देण्यासाठी दादांनी नेहमीच पुढाकार घेतला. महाराष्ट्रामधले असंख्य असे विकासाची कामं असतील, एक वक्तशीरपणा आणि प्रत्येक निर्णय घेतेवेळी कुठलाही निर्णय हा जनहिताचा निर्णय हा नेहमीच दादांनी आपला किंवा परका न पाहता घेतलेला आहे. महाराष्ट्राची ही हानी ही कधी न भरून येणारी हानी या महाराष्ट्राची झालेली आहे. त्या नेता भविष्यात कोणी नाही, राजकारणापेक्षा समाजकारण करणारा, तरुणांना संधी देणारा, असंख्य तरुणांना दादांनी महाराष्ट्रात उभं केलं. माझ्यासारख्या एका नवख्या तरुणाला 2014 मध्ये स्वतः देवगिरीवर बोलवून विधानसभेची उमेदवारी दिली. दादांचे उपकार हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. तरी दादांनी जे काम केलेलं आहे महाराष्ट्रासाठी, जे त्यांचं योगदान आहे हे चिरंतर लक्षात राहील. यापुढे यासारखा नेता होणे मी दादांना श्रद्धांजली अर्पित करतो. पवार कुटुंबाला आणि संपूर्ण दादांचे सर्व चाहते यांच्यासाठी, आम्हा सर्वांसाठी हा आजचा दिवस नुसता वेदनादायी नसून हा काळा दिवस आम्हा सर्वांसाठी अतिशय घातक असं ठरलेलं आहे. कधी भरून न येणार उकळी दादांच्या जाण्याने निर्माण झालेली आहे.